वर्ल्ड इंटेंजिबल कल्चरल हेरिटेज, एशियन पोएट्री एंड टॉक शो विथ डॉक्टर साहेब खंदारे। लोको हो, नमस्कार। आज अपन जरा प्रागैतिहासिक काळात जाऊया। स्त्रियांनी शेतीचा शोध लावल्यानंतरचा तो काळ आहे। जंगलातून वेगवेगळ्या धान्याची जी बीजं गोळा करण्यात आली होती, ती बीजं वार्षिक समनामध्ये कशी वाटली जायची त्याचं हे दृश्य आहे। एका उंच दगडावरती ती गणमाता बसलेली आहे। तिच्या बाजूला एका गलह पात्रामध्ये खुणेच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत। त्याच्या बाजूला तिची नायिका गणनायिका फुलांचे दागदागिने घालून सज्ज आहे। समोर 96 बैठकीचे दगड आहेत। त्या प्रत्येक बैठकीच्या दगडावर एक एक कुळमाता बसलेली आहे। तिच्या मागे तिचा संरक्षक गणरक्षक बसलेला आहे, उभा आहे। आणि त्या भल्या थोरल्या बैठकीच्या बाजूला चर्मवाद्यांचा कल्लोळ सुरू आहे। गणमाता स्वतःच्या हातातील सिंग फुंकते आणि गणनायिका अगदीच थरथरत्या पावलांनी नृत्य करीत करीत गलहपात्रापर्यंत जाते। गलहपात्रातली एक खुणेची चिठ्ठी उचलते आणि गणमातेच्या हाती देते। हातात दिल्यानंतर ती कुळातल्या एका स्त्रीचा उल्लेख करते। तिच्या कुलचिन्हावरून ती स्त्री उठते आणि गणमातेच्या समोर येते। बाजूलाच एका दुर्डीत ठेवलेली बियाण्याची ओंजळ भरून तिच्या कुशीत टाकते, पोटी ओटात टाकते। कमरेला गुंडाळलेल्या त्या थोड्याशा धुडप्यामध्ये कूस, म्हणजे जिथं ओटीपोट आहे तिथं ती ओटी घेते। ते बियाणं सगळं हळदीनं माखलेलं आहे, भंडाऱ्यानं माखलेलं आहे। हाताला लागलेल्या हळदीचा भंडारा तिच्या कपाळावरती उठवते आणि ती दुर्डी तिच्या हवाली करते। ती थरथरत्या नृत्य बाजासह पदन्यास करीत आपल्या जागेवर जाऊन बसते। नंतर दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी असं करीत करीत 96 कुळमातांच्या ओटी भरून तिला ते बी दिलं जातं। प्रत्येकीच्या कपाळाला हळद लावली जाते आणि हा विधी संपन्न होताच वाद्याचा कल्लोळ वाढतच जातो। सर्व कुळमाता आपल्या ओटीतील ओटीपोटावर असलेल्या त्या बीजांना ओटीपोटावर धरूनच पदन्यास करत करत नृत्य करतात। हे नृत्य त्यासाठी असतं की उद्या हे बीज वाट्याला आलेल्या कुळ जमिनीच्या क्षेत्रावरती नेऊन लावायचं आहे। वजनदार असलेल्या टोकदार काठींनी जमिनीला भोक पाडून त्यात ते बी ओतायचं आहे आणि त्याच्यातून नवसृजन उगवण्याची वाट पाहत पाहत मग वर्षभराच्या बेगमीची तयारी करायची आहे। वर्षभर आनंदी राहायचं आहे। वर्षभर जीवनाला आवश्यक असणाऱ्या सर्व कलागुणांना जोपासत जोपासत ही संस्कृती पुढे न्यायची आहे, कारण ती कुळमाता आहे, ती काळी आई आहे, ती आपल्या कुळातल्या सगळ्याच मुलांचा उदरभरणाचा प्रश्न सोडवणारी मातासुद्धा आहे। कारण प्रसवण हे फक्त त्या स्त्रीला आणि काळ्या मातीलाच माहीत असतं। मित्र हो, अति प्राचीन काळातला हा एक विधी आहे। विधी जेही काही असतील, मग अगदी तो प्राचीन काळातला हा धान्य बीज वाटपाचा विधी असो की आजचा हा लग्नातला विधी असो, या विधींच्या पाठीमागे प्रचंड अशा स्वरूपाचं तत्वज्ञान आहे। प्रचंड ऐतिहासिक फार मोठा एक व्यापक पट भरलेला आहे आणि म्हणून स्त्री आणि भूमी यांचं नातं हे अनादिसिद्ध आहे, आजही आहे। कितीही जमाना बदलला असला, व्यवस्थेत परिवर्तन आली असली, तरीही हे जे नातं आहे आईचं, म्हणजे काळ्या आईचं आणि स्त्रीचं, हे सारखंच आहे। दोघीही प्रजजनाच्या मानकरी आणि दोघीही येणाऱ्या पिढ्यांच्या उदरभरणाची सोय करणाऱ्या माताच,
आणि म्हणून स्त्रीच्या वाट्याला काय वैभवी आलेलं आहे, व्यवस्था परिवर्तनानंतर तिच्या वाट्याला काय अवहेलना आल्या, तिला चूल आणि मूल इथपर्यंतच बंदिस्त का आणि कसं ठेवण्यात आलं याच्या चर्चेचा आज भाग नाही आहे. का नाही आहे? तर मीनल येवले यांची कविता. मीनल येवले नागपूरहून आहेत आणि त्यांनी याच संदर्भाची एक कविता लिहिलेली आहे. लोक हो, मी कवितेचा अर्थ सांगत बसत नाही, कधीच कवितेचं विश्लेषणही करत नाही. प्रत्येक कवितेच्या पाठीमागे असलेलं मानवी जीवनाचं जे सौंदर्यशास्त्र आहे, मानवी इतिहासामध्ये त्याचा काय संबंध होता आणि कशा प्रकारची परस्पूर्ण त्या काळामध्ये जमत होती, तिथपासून ते शब्दांच्या माध्यमातून विधींच्या माध्यमातून आलेलं तत्त्वज्ञान अलीकडचे नवे कवी कशा प्रकारे वापरतात त्याचा फक्त मी दाखला देतो. त्यालाच तर आपण सौंदर्यशास्त्रीय समीक्षा म्हणतो, त्यालाच तर आपण मूल्य जनक समीक्षा म्हणतो. आणि अशा प्रकारे मग एखाद्या अतिप्राचीन काळापासून चालत आलेल्या व्यवहाराला विधीला एखादा कवी आपल्या कवितेतून मांडत असतो तेव्हा ती कविता सृजनाचं एक भव्य रूप असतं. ऐकूयात मीनल येवले यांची कविता. नमस्कार, मी प्राध्यापक मीनल येवले नागपूर आपल्या पुढे एक कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे बाई आणि माती. अनादि काळापासून दोघींनाच रुजवता येतं गर्भात सृजनाचं बीज. अनादि काळापासून दोघींनाच रुजवता येतं गर्भात सृजनाचं बीज. आपल्या उदरात सामावून घेतात त्या अबोध पुन्हा नवांकुराच्या. आपल्या उदरात सामावून घेतात त्या अबोध पुन्हा नवांकुराच्या. मोहरतात शहारतात उमलतात फुलतात. मोहरतात शहारतात उमलतात फुलतात. गहीवरून येतात हळव्या जाणीवांनी. गहीवरून येतात हळव्या जाणीवांनी. आश्वस्त होत जातात भविष्याच्या सुखस्वप्नांनी. भरल्या ओटीत सावरत सुखदुःख. भरल्या ओटीत सावरत सुखदुःख. हरपून जातात कुशीत बिलगल्या नवचैतन्याने. त्या करीत नाहीत गवगवा आपल्यातला अगाध सामर्थ्याचा. त्या करीत नाहीत गवगवा आपल्यातल्या अगाध सामर्थ्याचा. मातीच्या कुशीत धान्य अनबाईच्या कुशीत जीव. मातीच्या कुशीत धान्य अनबाईच्या कुशीत जीव. लय सांभाळत राहतात त्या ऋतुचक्राची. लय सांभाळत राहतात त्या ऋतुचक्राची. जातकुळी एकच बाई आणि मातीची. जातकुळी एकच बाई आणि मातीची. धन्यवाद.